डे जपा सेशन स्वागत असतं. सगळ्यांना लायक कोण 10 ऑफेन्सेस आणि वैष्णव प्रणाम पंचतत्व मंत्र आणि प्रभुपाद प्रणिती सांगला. तर वी विल हॅव व्हेरी 2 minutes टॉक बिफोर वी चॅन्ट अँड हे महिना इज व्हेरी व्हेरी ऑस्पिशियस. आता कृष्ण जन्माष्टमी येता आणि वी विल अंडरस्टँड वाय कृष्णा डिसेंड्स और कसले कृष्ण भगवान स्वतः येता. तर द्वापर युगांत स्वतः आयलेलो, तर या कलियुगांतू कृष्ण भगवान कसे आयला आणि कसे रूप आयला हे आम्ही 2 मिनिटांनी अजी चर्चा करूया. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. तर भगवद्गीतांत एक श्लोक असा 4.8 भगवद्गीतांतू 4.8 तर ते हांव रिसाइट करता आणि ताजेरी आम्ही जज करूया. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हे श्लोकांतू कृष्ण भगवान सांगता की परित्राणाय टू डिलिव्हर कोणाक साधूंक डिलिव्हर करच्याक कृष्ण भगवान अवतरीत जाता. तशींची जे दुष्कृताम म्हणजे जे दुष्ट असत ते तांगेले विनाश करच्या खातीर ऑल्सो ही कम्स डाऊन, ही टेक्स अवतार. आणि थर्ड धर्म संस्थापनार्थ आहे, म्हणजे धर्माचे स्थापना करच्याक ही कम्स डाऊन अँड ही कम्स युगे युगे. एव्हरी मिलेनियम आफ्टर मिलेनियम ही कम्स. तर सत्युगांतू ही डिलिव्हर्ड प्रल्हाद महाराज आणि ही किल्ड हिरण्यकशिपू. त्रेतायुगांतू ही किल्ड रावण. एव्हरीबडी नोज राम किल्ड रावण. आणि द्वापरयुगांतू कृष्णानं लॉर्ड कृष्णा किल्ड कंसा. But whether Lord Krishna had to kill Kansa, that was the only reason he came. म्हणजे कृष्ण भगवान he could have sent anybody else. कोणाक ताणे सेंड करत असेल ना. Why he has to come down? आता जन्माष्टमी येत न्हय, ताजेरी हांगा लायक क्लास आसतले, तर we will understand why he comes. So these are बाह्य reasons. म्हणजे साधू is person who is in Krishna consciousness. आणि दुष्कृतामुळे ते दुष्ट म्हणजे दे आर हु आर नॉट इन कृष्णा कॉन्शियसनेस और हु आर ट्रबलिंग दिस. पण वेदर लॉर्ड कृष्णा हॅज टू कम डाऊन, तर आम्ही पळया की श्रीमद भागवत कसं सांगला देर आर 6 टाइप्स ऑफ अवतार. तर ह्या कलियुगांतू कृष्ण भगवानानं ही हॅज कम एज चैतन्य महाप्रभू. आणि वाय ही हॅज कम एज चैतन्य महाप्रभू? नॉट टू किल द डिमन्स लाईक कंसा, रावणा और हिरण्यकशिपू. कलियुगांतू हे तिन्ही जे डिमन्स असत दॅट इज इनसाइड अस, आमगेल भितरी. इट इज नॉट आउटसाइड, तर इट इज ऑल इनसाइड. हिरण्यकशिपू आमगेल भितर असतं, रावणे आमगेल भितर असतं, कंस आमगेल भितर असतं. तर आमगेले उद्धार करच्याक आमका या वेळाक चैतन्य महाप्रभून कसं वेपन घेईन. व्हॉट वॉज हिज वेपन? हिज वेपन वॉज हरिनाम संकीर्तन. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे. So this was the weapon of Chaitanya Mahaprabhu. आणि ताणे which was very difficult, जे कृष्ण प्रेम सगळ्यांक he is given very easily. गोलेकर प्रेम धन हरिनाम संकीर्तन. म्हणजे गोलोकात जे प्रेम धन असत that Chaitanya Mahaprabhu given us easily. तर आम्ही every Sunday we come here and so nicely everybody is chanting. तर या कलियुगाचे दिस इज द धर्म युग. एक म्हणतात ना एव्हरी युग हॅज धर्म. या धर्म दिस युग हॅज द धर्म ऑफ चॅन्टिंग दी होली नेम. तर भगवंताले नाम. आणि भगवंत नाम कसल्या खातीर? आमका सगळ्यांक आमगेले उद्धार करता खातीर. हांगा येवन कोणाला किलिंग, देर इज नो किलिंग, देर इज नो कंसा, देर इज नो
Ravana is all inside us. आम्ही ज्यांना चॅन्टिंग करतात ती सगळे जण when we read the 10 offenses आणि आमगेले गुरुले आमगेले वैष्णवाले आम्ही आशीर्वाद घेऊन पंचतत्व मंत्र म्हणजे कसं नाही we take the blessing from Lord Chaitanya Mahaprabhu, Nityananda Prabhu, Advaita Acharya, श्रीवास पंडित, गदाधर आणि अन्य सगळं आदि गौर भक्तवृंद सगळं आमगेले तिने आचार्याला आशीर्वाद घेऊन आम्ही जे चॅन्टिंग करतात ती तर आमगेले भितर जे अनर्थ असं when we chant then आमगेले भितर अनर्थ will all go and then we'll go to bhava and then we'll get Krishna prema. तर या एकदम इझी मेथड दिला चैतन्य महाप्रभूनं आमका या कलियुगांतू तर वी शुड फॉलो दॅट दिस युग धर्म आणि चॅन्ट हरे कृष्ण महामंत्र हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे तर हांगा हांव विराम दिता तर आता कृष्ण जन्माष्टमी इज गोइंग टू कम 7th so I will request everybody that whoever is chanting that should increase their chanting and there is ekadashi amala आमगेले जन्माष्टमी fasting असता तर more and more you should do krishna katha krishna yeah you should listen to all his pastimes his leela rani more and more we should chant hare krishna mama hare krishna